नमस्कार, मी सचिन मोरे। आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी। पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या। सकाळ माध्यम समूहाच्या तनिष्क व्यासपीठातर्फे गुढीपाडवा सोहळा आणि तनिष्क व्यासपीठाचा 9वा वर्धापन दिन सोहळा नेरूळ येथे साजरा करण्यात आला। या सोहळ्यासाठी कलाकारांची रेलसेल पाहायला मिळाली। कलर्स मराठी वाहिनीवरील जय जय स्वामी समर्थ मालिकेतील येसूच्या भूमिकेतील अक्षता नाईक, कालिंदीच्या भूमिकेतील पूजा रायबागी, चंदा उर्फ चांदुलीच्या भूमिकेतील विजया बाबर, राधाकांच्या भूमिकेतील नीता पेंडसे आदी कलाकार उपस्थित राहिले होते। कलाकारांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली। सदर सोहळा दत्तात्रय सोसायटी सेक्टर 2 नेरूळ येथे आयोजित करण्यात आला होता। या प्रसंगी शोभायात्रा काढण्यात आली। ही शोभायात्रा जुळीनगर येथील स्वामी समर्थ महाराजांच्या मठापर्यंत निघाली। यामध्ये अनेक महिला पारंपरिक वेशभूषा करून समाविष्ट झाल्या होत्या। तनिष्कच्या सदस्य विद्या भांडेकर यांच्या आयोजनातून व मार्गदर्शक नवी मुंबई इंटकचे अध्यक्ष रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला। खूपच छान झाला कार्यक्रम। आमच्या हस्ते गुढी उभारली गेली, आम्ही खूप आनंदात आहोत। आणि समस्त कलर्स मराठी आणि जय जय स्वामी समर्थ टीमकडून सगळ्यांना गुढी पाडव्याच्या आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। कॅमेरामन विजय खराळकर सह कोमल डांगे जनादेश वृत्तवाहिनी करता।